यवतमाळ भिवा नदीच्या काठावर अवैधरित्या सुरू असलेल्या गावठी दारू अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये 1,60,000 मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केला असून एका आरोपीला अटक करण्यात आली. ही कारवाई 13 मार्चला दुपारच्या सुमारास मुबारकपूर येथे करण्यात आली. अमोल विनायकराव देवगडे वय 22 वर्ष राहणार नांदगाव तालुका देवळी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. निलेश चरणदास गायकवाड राहणार मुबारकपूर, गजानन नामदेवराव कांबळी राहणार नांदगाव असे फरार आरोपीचे नाव आहे. कळंब देवळी मार्गावरील मुबारकपूर येथे भीव नदीच्या काठावर अवैधरित्या गावठी दारू काढून विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना कळली. त्यावरून पोलिसांनी घटनास्थळावर सापळा रचून कारवाई केली. यामध्ये मोहा माच सडवा 100 लिटर असलेले 14 लोखंडी ड्रम, 1400 टिनाचे पिपे, 100 प्लास्टिक बॅरल असा एकूण मोहा माच सडवा 1600 लिटर, 1,60,000 रुपये व खाली ड्रम पिपे प्लास्टिक एकूण किंमत 3,150 असा एकूण 1,63,150 रुपये मुद्देमाल जप्त करून मोक्यावर नष्ट केले. ही कार्यवाही उपविभागीय पोलीस अधिकारी पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, पोलीस नाईक बबलू चव्हाण, अन्सार बेग मिर्झा, परेश बांकर, प्रमोद मडावी, पोलीस शिपाई अंकुश फेंडर, कुणाल पांडे, किशोर गायकवाड, संजय कांबळे यांनी केली.